आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, सुभाष केकाणे व अलकाताई, तसेच माझ्या गावातील सर्व माननीय सदस्य आणि सर्व कार्यकर्ते ह्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला जो निवडून दिला थेट सरपंचपदातून, त्याचं मी सोनं करेन आणि सर्वांचे मी आभारी आहे. चारही गावांचे पुणे व ग्रामपंचायतीच्या आजच्या विजयाचा खरा शिल्पकार कोण असेल तर यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब त्यांच्यासमवेत या विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार व महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदरणीय कुमारी आदित्य तटकरे आणि आमच्या पंचकृषीचे नेते, माझे फार जवळचे मित्र आणि लोणशी गुन्हेगार ग्रामपंचायतीचा ज्यांनी कायापाठ केला त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणगाव तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष सुभाष शेठ केकाने, माजी सभापती अलकादे केकाने यांच्या नेतृत्वाखाली ही ग्रामपंचायतीची निवडणूक आम्ही सर्वांनी मिळून, उणेगाव असेल, चापडे असेल, वावे असेल, आडगर असेल, या गावातील सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनी, गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, उणेगावचे सर्व ग्रामस्थ, आमचे सर्व कार्यकर्ते या सर्वांनी मिळून हा बहुसंख्य मतांचा विजय आज या ठिकाणी संपादन केलेला आहे. मला एकतर सन्मानाने सांगा वाटतं की चारही गावच्या सर्व लोकांनी जीव तोड मेहनत केली, अपार मेहनत केली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपलं घरचंच काम समजून खूप तोलामोलाचं असं आपलं मतदान सर्वांना विश्वासात घेऊन आमच्या पारड्यात टाकलं. आमच्या बरोबर 6 सदस्य आणि सरपंच निवडून आले. या प्रभाग क्रमांक 2 आमचा निसटता पराभव सन्माननीय सदस्यांचा झाला. त्याच्यामध्ये माझा मित्र अरविंद असेल, त्याच्यानंतर वंदना मिलिंद शिंदे असतील, आमचे मित्र देवकर गुरुजी यांच्या पत्नी निशा देवकर मॅडम असतील. थोडासा पराभव झाला, आम्हाला विजय संपादन करता आला, पण थोडंसं नाराजीचा थोडंसं या लोकांच्या नाराजी पदरात पडली. याचा वचपा या प्रभागातील भविष्यामध्ये काम करून आम्ही काढल्याशिवाय दाखवणार नाही आणि भविष्यामध्ये आमचा विरोधक आहे ना त्याला तोंड दाखवायची जागा या गावामध्ये राहणार नाही. अशा पद्धतीचं काम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण का, गेल्या 5 गेले 10 या मतदारा या ग्रामपंचायतीमध्ये या गावामध्ये हा जो आमचा विरोधक आहे ज्याची लायकी पण शिल्लक राहिली नाही, कुठल्याही पद्धतीचा एक रुपयाचा विकास निधी, 1 विकास काम यांनी आणलं नाही आणि अशा पद्धतीचं काही काम न केलेल्या माणसांनी कुठंतरी आमच्यासमोर दंड ठोपटले त्याची त्याला जागा आम्ही दाखवली हे एवढं सांगतो आणि मी या ठिकाणी आपलं राजकीय धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.